Hey guys, welcome back to the Malvan Part 2. Hi ahe Malvan chi Part 2 series. So let's start this tour now. Hi guys, welcome back. Ani today is day 2 in Malvan. Ani aajcha asa plan ahe ki aaj ami thoda sa late utlo, thoda sa photo shoot kela ani ata ami jat ahot Sindhudurga killyavar. So jasa tumhi mage baghat asal, tithun boat niktat ani tya tumhala direct Sindhudurga killyavar ghevun jatat. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारातील भव्य असे जलदुर्ग म्हणजेच हा सिंधुदुर्ग. मालवणपासून जवळजवळ अर्धा मैल समुद्रात असलेला हा किल्ला इसवी सन 1964 साली बांधण्यात आला आणि किल्ल्याचे बांधकाम जवळजवळ 3 वर्ष सुरू होते. या किल्ल्यावर 3.5 किलोमीटर लांबीची ही वळणं असलेली तटबंदी असून त्यावर 52 अशी भक्कम बुरुज बांधलेली आहे आणि 300 वर्षांनंतरही ती आजही सुस्थितीत आहे. किल्ल्याच्या मध्यभागी असलेले हे महादेवाचं मंदिर आणि तसेच त्याला लागून असलेले हे म्युझियम जिथे आपल्याला शिवकालीन शस्त्र, लढाऊ जहाज आणि महाराजांनी जिंकलेल्या अनेक किल्ल्यांचा इतिहास आपल्याला इथे पाहायला मिळतो. काय असच बोलले? अच्छा, थँक्यू बघा. आणि आत्ता जस्ट जेवण झालेलं आमचं आणि इथे सुनीता हॉटेल नावाचं एक हॉटेल आहे जिथे फूड तर अतिशय खूप छान मिळतं आणि सोलकढी तुम्ही प्याल तर तुम्ही पितच राहाल. सो ते हॉटेल ॲक्च्युली बंद होतं पण आम्ही इथे आलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली की आम्हाला सोलकढी मिळेल का, इने केली ॲक्च्युली. पण त्यांनी म्हणजे हॉटेल बंद असून पण ते म्हणाले की ठीक आहे बसा तुम्ही आणि त्यांनी आमच्यासाठी चेअर लावलं इथे आणि ते आता आम्हाला सोलकढी देत आहेत. चेअर्स. त्यांच्याकडे अवेलेबल होता ना? ऍक्च्युली त्यांच्याकडे फक्त दोनच सोलकडी आत्ता अवेलेबल होता. त्यांचं हॉटेल 12 बंद होतं, आज शनिवार आहे. बट आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही ॲक्च्युली दुसऱ्या हॉटेलमध्ये आज जेवलो एक्सपेरिमेंट करायला. पण हे हॉटेल खूप छान आहे. असं कर दादा, एक नंबर. आम्ही सेलिब्रेट करत आहोत इथे. बर्थडे होता का? बरं मी त्या बघायला गेलो. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे नाही आहे, बाय द वे यांची अॅनिव्हर्सरी आहे. आता बोल. ये हम है, ये हमारी पार्टी चल रही है. अगला मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. पर टेक टू, टेक टू. ये हमें टेक टू, टेक टू. माती खाई है मंदिर में. परत गए. चल हम है, ये हमारे लोग हैं और यहाँ पे एनिवर्सरी चल रही है. ये सो हाय गाइज, टुडे इज डे 3 आणि फायनली वी आर लिविंग फॉर द डे.
ॲक्च्युली आमची ट्रेन आहे 8 वाजताची. सो आज आमचे जे 2 स्पॉट आहेत ते म्हणजे एक सुनामी आयलँड आणि एक देवबाग बीच. सो प्लॅन असा आहे की आम्ही ॲक्च्युली आता हॉटेलवरून चेकआउट करणार आहोत आणि सरळ बसमध्ये जाऊन त्या 2 स्पॉट करून आम्ही डायरेक्ट संध्याकाळी स्टेशनला जाणार आहोत. ॲक्च्युली मालवणला जर तुम्ही ह्याल तर बेस्ट टाईम इन मालवण इज लाईक थंडी. ऑब्व्हियसली सगळीकडे थंडीतच जावं कारण का गर्मीत खूपच गरम होतं इथे. ॲक्च्युली आम्ही खूप टॅन झालं होतं, दिसत नसेल मे बी तुम्हाला, पण खूप टॅन झालं आहे कारण का ऊन इथे खूप होतं मार्च असल्यामुळे. सो गाईज आता आम्ही आलेलो आहोत देवबाग बीच. इकडचे मालवणमधले जे फेमस पॉईंट आहेत ते इथून ते आम्हाला बोटीद्वारे दाखवणार आहेत आणि ईच बोट आय गेस त्यांनी 2000 रुपीज चार्ज केले आहेत. ईच बोटमध्ये मला वाटतं साधारण 8 ते 9 जणं बसतात आणि त्यात ते आपल्याला खूप सारे पॉईंट कवर करतात आणि जे ते पॉईंट्स कवर करतात ते हे आहेत. सुनामी आयलंड इकडचा सगळ्यात मोस्ट फेवरेट पॉईंट आहे जो इथे आल्यावर मालवणमध्ये आल्यावर तुम्हाला मस्ट आहे बघणं. आणि येस आम्ही आज शेवटचा दिवस आहे म्हणून आम्ही ठरवलेलं की बोटीतून फिरायचं तर शेवटच्या दिवशी आपण सगळं एक्सप्लोअर करू. कुडाळ मालवण मार्गावर असलेलं धामापूर तलाव हे अतिशय निसर्गरम्य आहे. तलावाच्या बाजूला असलेलंच भगवती देवीचं हे प्राचीन मंदिर आहे. हा तलाव 5 एकर क्षेत्रामध्ये पसरलेला आहे. आणि होपफुली तुम्हाला आमची मालवण सिरीज नक्कीच आवडली असेल आणि जर सिरीजचा पहिला पार्ट बघितला नसेल तर तो आम्ही आय बटनमध्ये देत आहोत, नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर अँड पीस.